आलूच्या भाजीचं साहित्य: 5-6 लसणाच्या कळ्या, 2-3 हिरव्या मिरच्या, जिरं, अद्रकाचे 5-6 काप, त्यानंतर कोथिंबीर, कांदा आणि कढीपत्ता. चला तर मग हे सगळं साहित्य आपण वाटून घेऊया. वडापावच्या कवरचं साहित्य: 4 मोठे चमचे बेसन, 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ, त्यानंतर चवीनुसार मीठ. हे सगळं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये सोडा अगदी किंचित, नाही टाकला तरी चालेल, आणि पाण्याने हे घट्टसर भिजून घेऊया. भाजीसाठी घेतलेले बटाटे आता ते थोडे आपण कुच करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. नंतर त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की आपण मगाशी जो वाटून घेतलेला अद्रक लसूण पेस्टचा मसाला आहे तो टाकू. तो चांगला होईपर्यंत, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत त्याला चांगलं शिजवून घेऊ. आता अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, हे सगळं जे आपण वाटून घेतलेलं होतं ते छान एकजीव झालेलं शिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी हळद, त्यानंतर धनेपूड आणि मीठ चवीनुसार. पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घेऊ. सगळं एकजीव करून घ्यायचं. हे सगळं एकजीव करून घ्या. आपला मस्त झणझणीत वडापाव छान तयार होणार. कारण मिरचीची पेस्ट टाकलेली आहे मिरचीमध्ये. आता आपली भाजी थंड झालेली आहे, तर आपण त्याचे गोळे करून घेऊया. मी असे गोळे केले की याला थोडा चपटा आकार द्यायचा. आता आपण सगळे वडे तयार करून घेतलेले आहे. साधारण 14-15 वडे होते. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये वडे तळून घेऊया. साधारण 3 ते 4 मिनिटात आपले वडे तयार. तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत आणि सोनेरी कलर आलेला आहे. वडे तळता जेव्हा आता हा चुरा आपला निघायचं, काय करायचं, याची आपण छान चटणी करणार आहोत. तर चटणीसाठी लागणारं साहित्य: तिखट, मीठ, थोडंसं कांदा, कढीपत्ता आणि लसूण. हे सगळं एकत्र करून आपण याची छान चटणी करणार आहोत.